नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण तवा पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहे। जर रात्रीचा शिळा भात वगैरे उरला असेल तर त्याचा तुम्ही सकाळी किंवा दुपारच्या जेवणासाठी फ्रेश असा ताजा तवा पुलाव बनवू शकता। भरपूर भाज्या टाकून त्याचा तवा पुलाव बनवू शकतो किंवा ऑफिसला वगैरे तुम्ही जाणार असाल तर सकाळच्या टिफिनसाठी पण तुम्ही हा तवा पुलाव बनवून नेऊ शकता। चला तर मग असा सोपा असा तवा पुलावची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। संगेश्वरी मिरच्या घेतल्यात मी 4 ते 5 त्या पाण्यात भिजत घालणार आहे। दांडे काढून घेतले। जर तुम्हाला झटपट बनवायचं असेल तर कोमट पाण्यात भिजत घाला, म्हणजे लगेच भिजतात। 5 ते 10 मिनिटं मी भिजत ठेवते, तोपर्यंत बाकीची तयारी करूया। रात्रीचा एवढा उरलेला भात आहे माझा रात्रीचा, कुस्करून घेणार आहे। सर्व कुस्करून घेणार आहे मी। फळफळीतच झालेला आहे, चांगला सुट्टा आणि फळफळीत आहे भात। आता ह्याला सर्व कुस्करून बाजूला ठेवूया। तवा पुलाव करायला घेऊया। मिरच्या आपल्या छान भिजल्या आहेत, आता याला आपण वाटायला घेऊया। 10 ते 15 मिनिटं भिजत घालायचे आहेत। तर तुम्हाला घाई असेल तर गरम पाण्यात घातला तरी लगेच मिक्सरच्या भांड्यात या मिरच्या घेतल्यात, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकते मी आणि या 2 लसणीच्या पाकळ्या टाकते। पेस्ट करून घेते। हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचे बारीक पेस्ट करून। मिरची भिजत घातलेली तेच पाणी घालून वाटून घेतलेत। आता या सर्व भाज्या घेतल्यात मी। कांदे घेतले 2 बारीक लांबट चिरून, सर्व भाज्या लांबटच चिरल्यात। कोबी चिरलाय, टोमॅटो, शिमला मिरची आणि गाजर पण लांबटच चिरून घेतले आणि लिंबू घेतले अर्ध। तवा पुलाव बनवायला तव्यावर तेल टाकले 2 चमचे, त्याच्यावर कांदा टाकते, बटर टाकले 1 चमचा। सर्व कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे। सर्व सुट्टा करून घेते कांदा व्यवस्थित, त्याला परतून घेऊया आपण। त्यातच हे मटार टाकते मी ताजे, हे कांद्याबरोबर आपले परतले जातील आणि शिजतील पण लवकर, म्हणून कांद्याबरोबर टाकते त्याला। तुम्ही पाहिजे तर वेगळे पाण्यात पण शिजवून घेऊ शकता। आणि कांदा आपण छान परतून घेऊया। कांदा छान आपला गुलाबी झाला। आता याच्यात आपण भाज्या टाकूया सर्व। ते टोमॅटो टाकते मी आधी, टोमॅटो टाकून मिक्स करून घेते। टोमॅटो टाकून परतल्यावर त्याच्यावर मी आता हे शिमला मिरची टाकली। शिमला मिरची पण परतून घेऊया थोडी। आता कोबी टाकते, त्यात कोबी गाजर सर्व टाकून घेते भाज्या। हे सर्व आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित। मीठ टाकून घेते, म्हणजे भाज्या थोडा नरम पडतील। चवीनुसार मीठ टाकले 1 चमचा। हळद टाकते, सर्व मसाले टाकून घेते मी। लाल तिखट थोडंसं टाकले 1/2 चमचा। तिखट हे बेतानीच टाकायचं आहे, कारण आपण मिरच्या आणि हिरवी मिरची दोन्ही टाकलेलं आहे। गरम मसाला टाकते थोडासा 1/2 चमचा। धनेपूड टाकले छोटा चमचा 1। सर्व मिक्स करायचं आहे। मसाले सर्व तुमच्या आवडीनुसार टाका। आता हे जी पेस्ट आपण वाटले संगेश्वरी मिरचीची, लसूण आणि हिरव्या मिरचीची, ती टाकूया। ते सर्व आपण मिक्स करून घेऊया। छान भाज्या पण आपल्या सॉफ्ट झाल्यात।
सर्व परतून घेतल्यावर त्यात हे अर्ध लिंबू पिळते मी, म्हणजे छान असा चटपटीत होईल भात आपला. सर्व मिक्स करून झाल्यावर आता याच्यात हा भात घालायचा आहे सर्व आपला. सर्व फोडून घालायचं आहे व्यवस्थित भात सुट्टा करून. एकदम मिक्स करून घ्यायचं आहे सर्व ग्रेव्हीमध्ये. सर्व व्यवस्थित हा मिक्स करून घेतला आहे मी. आता याच्यात वरून कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. असा आपला तवा पुलाव रेडी आहे. किती छान सुंदर रंग पण आला आहे त्याचा. रंग टेक्स्चर खूप छान आलं आहे आणि सर्व भाज्यांमुळे असा हेल्दी असा पण झाला आहे आपला हा तवा पुलाव. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंबू किंवा दह्याबरोबर पण तुम्ही हा तवा पुलाव सर्व करू शकता.